लोकांका मेकअप बिकअप करून कामाक बसवला मग काय पुनमताई कसं आहे रिस्पॉन्स? सॅलरीवरच? अरे बाबा सही आहे मग मोठं चेकच मिळणार तुका आता. एंट्री मारा मॅडम, आ जाओ पधारो. हे पण आले, हे आले आहेत जोड्याने आले. माझ जोड्याने नाचणार आहे. हा छान छान. वाईट काढलं तर बघा एक काशी गरम गरम वाटलेलं या एका घेऊनच जाणार एकाच कामा घाललेलं त्या कामगार तुझं घेऊन गेला एक. स्टॉप करा आता तुम्ही, मॅडम येत आहेत. हत्यार घेऊनच एंट्री मारता. तर मित्रांनो आता वाजलेत 11 आणि आता लवकरच आपल्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या मुख्य उत्सवाला म्हणजे पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. आता सध्या आत पुराण वाचन चालू आहे आणि ते झाल्यानंतर त्वरितच पालखीला सुरुवात होणार आहे. आणि ह्या मधल्या गडबडीत आमची किती धावपळ होता ती कॅमेऱ्यासमोर दाखवू शकत नाही. त्यामुळे आता डिरेक्ट समय नृत्यानंतर आता कॅमेरा चालू केलेलो आहे. सगळ्या धानलीत बाबल्याचा दुकान पण दाखवूचा रावला. बाबलो पण थयच असल्या कारणान तो पण शूट करू शकत नाही. आणि मी देवळा बिवळापासून फिरते मातपासून त्याच्यात माका पण तकडे जाऊक मिळत नाही. तर आता थोडं वेळ तेवढ्यात आपण बाबल्याचं दुकान बघूया काय तकडे धांदल चालू आधी आणि नंतर पालखी सोहळ्यात जाऊया. चला हे दुकान जोरात चालू आहे. कॅशियर तुम्ही आहात? मेन कामगार आहेत पडद्यामागचे कलाकार. भारी लोकांका मेकअप बिकअप करून कामाक बसवला. मग काय पुनमताई कसं आहे रिस्पॉन्स? जीव गेला दिसतोय जो थोड्यावरून. सॅलरीवरच? अरे बाबा सही आहे मग मोठं चेकच मिळणार तुका आता. तुका नाही काम? पुष्पाचं काम ह्यांच्याकडे दिलेला की पुष्पा काय नाही आज नाही सुट्टी आहे. तोंडावरच्या एक्सप्रेशन मध्ये कळत नाही काय नक्की काय काय सगळं कार्यक्रम समाप्त होऊ गेलो आणि मॅडमची एंट्री झाली. या एंट्री मारा मॅडम, आ जाओ पधारो. जाऊ सरळ मागे जा, मागे भांडी ठेवलेली आहेत. पतिरायाने पाठवून जेव्हा इलेला होता जरा जरा काकी हे पण आले आहेत, हे आले आहेत जोड्याने आले. माझ जोड्याने नाचणार आहे. हा छान छान.
ती जेवून बिवून आली व्यवस्थित पद्धतशीर, काय टेन्शन नाही तिला. जाऊन दे, चल जा आता, तुझं काम झालं ते बघ, केलं नाही त्याने. हा त्या झारो झारो तरी धरून राव, मी दाखवते याच्यात तूच केलं म्हणून पटकन राहू. मग मागा काय लोकांचा मग हे नाही किती करायला हुशार आहे त्याच्यात. तुका काय तेवढाच जमता की सगळ्या वस्तू आणून द्यायचे आणि चवलं न द्यायचे. खाऊ न दे आता सांग ना, नाही सांगत होतो बाबा खाऊन दे म्हणून. खाऊ दुसऱ्याला का घालले. फक्त 2 सेकंद बोला दाखवणार आणि 4 सेकंद दुसऱ्याकडे घालवणार. बघणाऱ्यांका पण घेऊन जा कांदे तुला. कोण कोण म्हणजे काम करता माझं ऐकता का? कापा कापा पटकन कापा. आढळ देवा ना यांचं आढळ आहे की हे आता फोटो काढू, तुझा फोटो काढूच होतो तो. ए पुष्पाक मारूक सांग, मैदानात एंट्री मारूक सांग, तकडेच उभे आता. गो जा ना जरा जवळ, ही झरकतील ना ह्याच्या काय. हे हय बघ पटकन अकडे गो, तोंडावर जरा दिसा दे. एक्सप्रेशन बघा दिसत मग तसे हय सोडताना बघा, सोडताना सोड. हे आहे बा स्माईल. कार्तिकीची डुप्लिकेट बघलं. हा रे कसा तुझं कोण ओळखी घ्या, मामा माझा चेडू की. हा ते कधी गाळा घाल, थांबात तर पटकन जागेवर. किती कांदे कापले मी. जत्रे गेल्यासारखा झालं तुमका. स्टॉप करा आता तुम्ही, मॅडम येत आहेत. हत्यार घेऊनच एंट्री मारता. वडापाव कसा आहे? स्कॅनर दाखवायचं, दाखवतो की बाबल्याचं स्कॅनर बघा. हा वडापाव नाही खाल्ला तरी मारून दे त्यांना, मारून दे प्रत्येकात मारून देत. वडापाव खाले चव तरी घेऊन दे. स्कॅनरची किती कसं वडापाव त्याचे, म्हणजे त्या वडापाव किती? 20 रुपये. 20 रुपये म्हणजे 4 खाल्यानंतर घरातली 4 जण असतील तर 4 वेळा स्कॅनर. काका स्कॅनर पाकिट बिकीट उघडलं की पाकिट काढतात. दाखव काय, दाखव काय, फुल कॅश बीच काढलं ना. आणि काय बाया बस झालं. काय म्हणते हा तरी म्हटलं डायलॉग वाईट काढलं तर बसा एक काशी गरम गरम. माका वाटलेलं या एका घेऊनच जाणार. एकाच कामा घाललेलं आहे त्या फुकटचं. कामगार तुझं घेऊन गेला एक होतो तो. मी काय पैसे मोजतात की हिशोब मारतो. किती जाते हे बाबा भजना मग आहे भजना आहे. मित्रांनो आता 12 वाजायला आलेत आणि मागे बघू शकता वरती सगळं दीपोत्सवाची तयारी चालू आहे. अशी भावई देवीच्या मंदिरात जो दीपोत्सव पाहिला त्याचप्रमाणे आपल्या गांगेश्वराच्या मंदिरात पण दीपोत्सव असतो. वरती तुम्ही बघू शकता वरती सगळी दीपोत्सवाची तयारी चालू आहे. मंदिराच्या भोवताली ह्या संपूर्ण भिंतींवर दिवे आता थोड्याच वेळात पेटवतील. आत पूजेची सगळी तयारी चालू आहे. आता आरती होईल आणि त्यानंतर पालखी उत्सवाला सुरुवात होईल.